भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, मी तुम्हाला PLP फाईल देणार होतो. जे 50 लाईक्स कंप्लीट झाले की मी तुम्हाला एक PLP फाईल अवेलेबल करून देईन असं मी तुम्हाला बोललो होतो. तर आपण त्या PLP फाईल आपण बघूयात. तर मी टेलिग्राम ग्रुपवर सेंड करतो PLP फाईल्स. प्रथम आपण तिथे सेंड करूयात. तर आपण ही लग्नपत्रिका जी होती ती आपण अपलोड केली होती आणि या आपलं म्हणजे हा थंबनेल आपला पहिला व्हिडिओचा. तर ते तुम्हाला #2 दिसते, म्हणजे ही आपल्यावरची दुसरी PLP फाईल आहे. तर याला तुम्ही 50 लाईक्स कंप्लीट करा, मी तुम्हाला दुसरी एक PLP फाईल देतो असं बोललो होतो. तर तुम्हाला ही PLP फाईल आता आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही जर टेलिग्राम ग्रुपला आपले जॉईन होणार असेल तर होऊ शकता, कारण इथं पण आपण भरपूर सारं मटेरियल वगैरे टाकत असतो, इथे तुम्ही पाहू शकता. नाहीतर व्हॉट्सअपलाही तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकता. तर व्हॉट्सअपला मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला जिथे जॉईन व्हायचं तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तर इथे आपले व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, इथेही तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर जर तुम्ही आला असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपला व्हिडिओ अपलोड झाला की सगळ्यात अगोदर तुमच्याकडे पोहोच होईल. तर व्हिडिओ चालू करूयात. तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक ड्राईव्हची लिंक भेटेल. तर खूप जणांना प्रॉब्लेम येतो PLP फाईल, हे काय म्हणतात PLP फाईल अटॅच होत नाही वगैरे, भरपूर काय प्रॉब्लेम येतात. त्यामुळे मी तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल दाखवतो. आणि असं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन केलं मी, सगळ्यात खाली PLP फाईल म्हणून एक अशी फाईल असणार आहे. तर यावर जाऊन तुम्ही एक झिप फाईल तुम्हाला भेटेल, ती झिप फाईल घ्या, एक्स्ट्रॅक्ट करा. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर एक फोल्डर तयार होतो. तर तो फोल्डर म्हणजे PLP फाईल असते. तर मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचे फोल्डर असेल. तर अशा पद्धतीचे फोल्डर असतील आणि त्यामध्ये कंटेंट असेल. तर त्या कंटेंटचे आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. असा फोल्डर, जो फोल्डर असेल तो घ्यायचा, इथून कॉपी करायचा असा, आणि असं त्याला इंटरनल स्टोरेजमध्ये जाऊन पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये जायचं. पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर इथे प्रिसेट्स म्हणून ऑप्शन असतो, म्हणजे PLP फाईल्स सर्व काही इथे स्टोअर होत असतात. तर इथे कॉपी करायचं. माझ्यात ऑलरेडी आहे त्यामुळे मी रिप्लेस करतो आहे. तर इथं रिप्लेस, आपली फाईल रिप्लेस होते. तर भावांनो, पूर्ण लक्ष देऊन बघा, प्रोसेस खूप सोपी आहे. आणि काही अवघड वाटलं तर मेसेज करा मला, मी सांगतो तुम्हाला. आणि ज्यांना PLP फाईल पेड पाहिजे असतील, माझ्याकडे जवळजवळ 50 फाईल्स आहेत PLP. ज्यांना विकत पाहिजे असतील त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत. जास्त काय प्राईज नाही, 10 ते 20 रुपये एक PLP फाईल असेल, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला पूर्ण 300 ते 400 रुपयामध्ये पूर्ण 50 PLP फाईल्स मिळतील, ज्या त्या रेट्सनुसार. तर तुम्हाला पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये जायचं. पिक्सेलॅब ॲप्लिकेशन गेल्यानंतर आपल्या प्रोजेक्टचं फाईल आहे वेड5 अशा पद्धतीने आपण शोधून घ्यायचं. असं थोडा लोड घेते. लोड घेतल्यानंतर आपली PLP फाईल इथे ओपन होते. ओपन झाल्यानंतर तुम्ही यामध्ये बदल वगैरे करू शकता अशा पद्धतीने. भावांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि याच्या व्हिडिओला 100चे लाईक एम आहे. तर हे लाईक जर तुम्ही एम कंप्लीट केले तर तुम्हाला मी नेक्स्ट टाईमला 2 PLP फाईल अवेलेबल करून देणार आहे. तर 2 PLP फाईल अवेलेबल करून देणार आहे. तर त्यातली एक PLP फाईल असेल, तर त्यातली ही एक PLP फाईल असेल. तर याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. आणि दुसरी मी तयार करतो आहे. अशा पद्धतीने 2 PLP फाईल मी तुम्हाला नेक्स्ट टाईम अवेलेबल करून देईन. पण या व्हिडिओला तुम्हाला 100 लाईक्स कंप्लीट करायचे आहेत. 100 लाईक्स कंप्लीट झाले की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच, म्हणजे आजचा व्हिडिओ इथेपर्यंतच.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.